कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. पावसान समुद्र किनारी भाग कातरण वास्तव्याक आशिल्ल्याक आतंक. कारवार जिल्ह्यात सतत पडच्या पावसान बऱ्याच तालुक्यात खूप नुकसान झाला. जिल्ह्याच्या समुद्र किनारी भागात समुद्र किनारो कातरण किनाऱ्यालागीच्या जनवसती भागाच्या वास्तवदाराले जनजीवन विस्कळीत झाला. अंकोला तालुक्याच्या हारवाड ग्रामाच्या तरंगामेठिंगा खूप प्रमाणात समुद्र किनारो कातन लागी आशिल्ल्या वास्तव्याच्या घराची बुन्याद मोठ्या मोठ्या समुद्रपाळान जमीन दोस्त जावन वयच्या स्थितीत आसात. सध्या समुद्रान आपले 11 रूप दाखवून किनाऱ्यापेक्षा 5-6 मीटर जनवसती भूप्रदेश कातरिल्ल्यान समुद्राच्या भारी रुद्र नर्तनाच्या पाळान घरा कोसळून वयच्या भयान स्थानिक भयभीत जातात. केन्ना आपली घरा कोसळून वचूं शकतात या भयान दीस काडटात. गेल्ल्या कित्येक वर्सांच्यान या समुद्र कातरच्या विशयाचेर शाश्वत परिहाराक स्थानिक आग्रह करतात, पण सरकार किंवा जनप्रतिनिधी लक्ष घालना. प्रत्येक निवडणुकी वेळार आश्वासनच शिवाय दुसरे काहीच ना. गेले वर्साक मुख्यमंत्री सिद्धरामय्या हेमी येयले, घटनास्थळार भेट दिवन ही समस्या तडीक लावचे आश्वासन दिले. जाल्यार परत ही स्थिती येयली, पण अजूनही आश्वासन पूर्ण केलें ना असे ग्रामस्थ आरोप करतात. ಬೆಳಿಗ್ಗೆ ಬರುತ್ತೆ ಊರಿಂದ ಹೆಂಗೆ
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट रायकर मेनर कायकिनी रोड कारवार। शिरसीत हरवळ गोरवा तस्करी प्रकरणाचा संशयास्पद व्हिडिओ व्हायरल। कारवार जिल्ह्याच्या शिरसी शहराच्या KHB कॉलनीत आयतवार 25 मे रात्रीन एक वाहनात हरवळ गोरवा जबरदस्तीने बंद होताना कॉलनीच्या गणपती देवळाकडेच्या आजूबाजूच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाला। रात्री वेळार ही जबरदस्तीने वाहनात गोरवा बंद होडची टोळी ही या गोरवा कत्तलखान्यात होडतात का या हरवळ गोरवाले मालकच तेमगेल्या गोरवा घर होडतात हे कळूक येईल ना जाल्यार रात्री वेळार ही घटना घडणं संशयास्पद असून या कृत्याबद्दल संबंधित पोलिसांन KHB कॉलनीच्या गणपती देवळाकडेच्या आसपास आशिल्ले CCTV फुटेज संग्रह करून विशेष तपास करून सत्य शोधून काढू जाय। काही वर्षां पयलीं अशीच प्रकरणां घडिल्ली असून असल्या प्रकाराक आळबंद घालून जो कोण या प्रकरणात भागी आसा तेमचेर योग्य कारवाई करची अशी सार्वजनिकाली मागणी आसा। हार्डवेअर अँड सॅनिटरी आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी। घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले टीव्ही स्टँड किचन बेड आणि इतर शिवाय प्लंबिंग आयटम सॅनिटरी हार्डवेअर डोर प्लायवूड लॅमिनेट वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा। किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना त्याच किमतीत कारवारात मेळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी अपोजिट सुजुकी शोरूम रायकर मेनर कायकिनी रोड कारवार। संपर्क नंबर 9082431025। बेकायदेशीर खाजगी जमिनीतल्या डोंगराची माती काडिल्ल्यान पावसान डोंगराचे फातर कोसळण रस्त्यार। कुमटा तालुक्याच्या मुरूर ग्रामपंचायत क्षेत्रातल्या मुसागुप्पा लागीं एक खाजगी जमिनीतले डोंगर कसलीच परवानगी न घेता बेकायदेशीरपणान माती काडिल्ल्यान परिणाम सतत पडच्या पावसान माती गलगली जावन डोंगराचो होड आकाराचे 2 फातर सकल रस्त्यार पडिल्ली घटना घडली। मेळिल्ल्या बातमेनुसार एक व्यक्तीन JCB मशीन वापरून मुसागुप्पाच्या खाजगी जमिनीत
अवैज्ञानिक रितीन डोंगर कापिल्ल्यान सध्याच्या मुसळधार पावसान थोडी माती गलगली जावन 2 मोठे फातर रस्त्यार पडले। या घटनेत कोणी जखमी जालें ना हे सुदैव। डोंगराच्या तळाक सकल वास्तव्याची घर असून तेमकां काय नुकसान जालें ना हे नशीब। प्रसंगार मोठी आपत्ती घडू शकताली, दैव बलवत्तर म्हूण दुर्घटना टळ्ळी। हेजेर संबंधितान योग्य कारवाई करची अशी सार्वजनिकाली मागणी आसा। कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173। ऍडमिशन सुरू असा। नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला सदाशिवगड, कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598। मोबाईल नंबर 9480789670। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।